नमस्कार मित्रांनो, GK स्टोरी टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय खास तुमच्यासाठी एक चित्तथरारक असा अनुभव। आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राइब करा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन। तर चला जास्त वेळ न घेता आजच्या भयानक आणि चित्तथरारक अशा अनुभवाला सुरुवात करूया। गोष्ट खूप वर्षांपूर्वीची आहे। तेव्हा घरी टीव्ही वगैरे नसायचे। शेजारच्या गावातच जत्रा भरलेली होती। मला पिक्चर बघायची भारी हौस। तर घरचे काम आवरून मी 6 वाजता जत्रेत जायला निघालो। 10च्या आत घरी आला पाहिजे, नाहीतर तंगडच मोडतो अशी बापाची धमकी ऐकून मी जरा घाबरतच जायला निघालो। सोबत 3 जोडीदार होते, बंडू, विक्की आणि पिंट्या। लवकर घरी परतायचं होतं म्हणून आम्ही घाईघाई निघालो। अर्ध्या तासानंतर आम्ही जत्रेत पोहोचलो। मस्त अमिताभ बच्चनचा पिक्चर पाहून आम्ही जत्रेत धमाल केली, पण शेवटी जे व्हायला नको होतं तेच झालं। आम्हाला निघता निघता 9:30 वाजून गेले। आता घरी जाऊन म्हाताऱ्याचा मार खावा लागतोय या भीतीपोटी आम्ही घाईघाई निघालो। 2 सायकलवर दोघे बसून आम्ही चाललो होतो। चांगलाच अंधार पडला होता। आम्ही सोबत बॅटऱ्या पण घेऊन आलो होतो। जवळपास अर्धा रस्ता पार झाला। अर्ध्या मंदात एक भलं मोठं पिंपळाचं झाड लागतं। ते झाड आलं म्हणजे अर्धा रस्ता झाला। ते झाड पार केलं आणि आम्ही ड्रायव्हर बदलले, म्हणजे जे मागे बसले होते ते चालवायला आले आणि आम्ही दोघे मागे बसलो। आता 15 मिनिटे उलटून गेली। आता हिंगत घरी येईलच अशी आम्ही वाट पाहू लागलो। पण अचानक एक विचित्र गोष्ट आमच्या नजरेस पडली। आम्ही नुकतंच पार केलेलं पिंपळाचं झाड पुन्हा पुढ्यात आलं। बंडू आणि पिंटू सायकल चालवत होते। त्यांना 2-4 शिव्या हसडत आम्ही म्हणलं, काय उलटे सायकल चालवताय की काय, परत इथेच कसे घेऊन आले? तेही जरा रागातच म्हणले, अरे सरळ सरळ तर आलो की आपण, पुन्हा हे झाड कसं काय आलं? आधीच उशीर झालाय, घरचे शिव्या देतील आणि तुम्ही मजाक करताय राव। थांब मी चालवतो, हो बाजूला, असं म्हणत मी बंडूला मागे बसवलं आणि मी सायकल चालवू लागलो। त्याने मागून बॅटरी पकडली होती। जवळपास 15 मिनिटे उलटून गेली आणि समोरचं दृश्य पाहून आमच्या पायाखालची जमीनच सरकली। आम्ही पुन्हा त्या झाडाजवळ आलो होतो। आता मात्र आम्ही फक्त एकमेकांकडे पाहत होतो। कोणाच्याच तोंडून शब्द फुटत नव्हते। काही न बोलता आम्ही सरळ पुढे निघालो। चांगलाच उशीर झाला होता। सर्वत्र मिट्ट काळोख पसरला होता। आम्ही चौघेही गपचूप बसून होतो। तेवढ्यात विक्या म्हणाला, आपल्याला चकवा बिकवा तर लागला नसल? आणि आमच्या अंगातून भीतीची एक तीव्र लहर बोटापासून डोक्यापर्यंत गेली। मी विषय टाळत त्याला 2 शिव्या घालत म्हणालो, अरे गप बस, असं काही नाही, तू लय फट्टू आहेस, काहीही म्हणतो। अजून 15 मिनिटे उलटली असतील आणि पुन्हा आम्ही त्या झाडाजवळ पोहोचलो। आता मात्र आमची हिंमत खचली होती। आम्ही या भयंकर चक्रव्यूहात अडकलो होतो। आम्ही सायकली सोडून दिल्या आणि खाली उतरलो। आमच्या अंगातून घामाचे लोट वाहत होते। आता यातून सुटका करावी तरी कशी, काही कळतच नव्हतं। आणि तेवढ्यात त्या भल्या मोठ्या पिंपळाच्या झाडावरून एक आकृती मानवी रूप घेत खाली येऊ लागली। आम्ही एकटक त्याच्याकडेच पाहू लागलो। एकमेकांच्या काळजाचे ठोके आम्ही स्पष्टपणे ऐकू शकत होतो। तेवढ्यात बंडू म्हणाला, आता आपलं काही खरं नाही, आता खपलो आपण। आता हे भूत आम्हाला जिवंत सोडत नाही म्हणून माझी तर बोबडीच वळाली होती। पिंटू आमच्यात मोठा होता। तो म्हणाला, आता जर आपण इथेच थांबलो तर हे धूळ आपल्याला जिवंत नाही सोडत। बॅटरी बंद करा आधी आणि थेट उलट्या बाजूला पळत सुटा, जे होईल ते पाहून घेऊ, असं म्हणत आम्ही बॅटरी बंद केली आणि कशीबशी हिंमत एकवटून उलट्या दिशेने चौघेही जीवाच्या आकांताने पळत सुटलो। वाट दिसेल तसे आम्ही पळू लागलो। तोंडाला आणि अंगाला काटे ओरबडत होते। जवळपास 1 तासानंतर आम्हाला आमच्या गावची वेस दिसली। आता आमच्या जीवात जीव आला होता। आम्ही सरळ गावात गेलो। तेव्हा लोक बाहेरच बाजा टाकून झोपत असत। आम्ही धापा टाकतच गावात शिरलो। आजूबाजूचे सगळेजण जागा झाले। काय रे पोरांनो, काय झालं तुम्हाला? एवढे का धापा टाकताय?
दम लागल्याने आम्ही कोणीच काही बोलू शकत नव्हतो. एका मुलाला पाठवून आमच्या घरच्यांना बोलवून आणलं. माझी आई तर रडतच आली. काय झालं लेकरा असं म्हणत उगाच गळे काढू लागली. थोड्या वेळाने आम्हाला जरा बरं वाटू लागलं. पाणी वगैरे पिल्यानंतर बंडूंनी घडलेला सगळा प्रकार तिथे जमलेल्या सर्वांना सांगितला. लोक ऐकून चकित झाले. विक्क्याच्या आजीनं अंगारा आणून आमच्या कपाळाला लावला. एक म्हातारा आम्हाला सांगू लागला, एकदा एका ब्राह्मणाच्या पोराचं प्रेत अचानक त्या पिंपळाच्या झाडापाशी तिरडीवरून गायब झालं होतं. तेव्हापासून लय लोकांना असे विचित्र अनुभव येत असतात. चला, देवाची कृपा म्हणून तुम्ही सुखरूप घरी आलात. उशीर झाल्याने आम्ही आपापल्या घरी निघून गेलो. पण एक प्रश्न अजूनही आमच्या मनात तसाच होता की आम्ही उलट्या दिशेला पळूनही गावात कसे आलो. हा अनुभव आताही आठवला तर आमच्या अंगावर काटा उभा राहतो. आणि तेव्हापासून तर मी रात्रीचा जत्रेला जातच नाही, आणि गेलो तरी घरच्यांसोबतच. मी तर तापेने 2 दिवस फणफणत होतो, पण ते एक बरंच झालं म्हणा. बापाने चांगलं सुतवलं असतं नाही तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.